सवण्यांची नावां. नेम्स ऑफ बर्ड्स. बॅट पाखो वागोळें वटवागूळ. बुलबुल पिटकोळी बुलबुल. कॉक रूस्टर कोमो. ककतू काकाकुओ. कॉमन greenshank टिवटिवो कुडव. कॉपरस्मिथ बाबट ठुकठुको. क्रेन बकें. क्रो कावळो. कुकू कोगुळ. डक बदक. ईगल गरुड. ग्रेटर कौशल कुमातर भारद्वाज. hen कोमी. हेron शेतबकें. hornbill गुड्डू वायरे. किंगफिशर किरकिरो चिटो. काइट घोण. मुनिया भोवर. मायना साळोरी मैना. oriental magpie robin मडवळ. ostrich शहामृग. आउल घुगुम घुबड नातुक. पॅरट कीर. पीकॉक मोर. पीहॅन लांडोर. पेंग्विन पेंग्विन. पिजन पारवो. पर्पल हेरन केसर. क्वेल लायो. seagull कीरें. स्पैरो गिरबुजें चिमणी. स्वान राजहंस हंस. टेलर बर्ड दर्जीण शिंपी. टर्की विलायत कोमो. vulture गीध. water hen कोंकातर.
woodpecker, मेस्त, खटखटव.